हंगासर असो लोकांचं हे झालं की आमच्याकडे पैशेच ना आणि आमकां नाव दवरले एक नो फंड्स कॉर्पोरेशन म्हणून, पण देवाचे सदांच फंड्स असतात, कोण सारखे अप्रोच जायना, सारखे कोण फॉर्मय आमची माहितीही घेयना, आणि आमच्या गोवा गोवर्मेंटाची आमच्याकडे स्कीम आहात ग्रह सुरक्षा म्हणून आमच्याकडे ती हे आहात, त्याला आम्ही 2 लाख आम्ही लोन दिता, हाऊस रिपेअरही करून दिता, आणि पहिलूच आम्ही बोर्डात आमच्या डिसिजन घेतला आम्ही परत आमचे रिकन्स्ट्रक्शनही करपाक दिता. धंदो कोण करतलो जाल्यार प्रश्नूच ना, कसलोय धंदो करपाक जाता. आय एम वेटिंग फॉर द पीपल नाव, येवणी लोकांक आम्ही इमिजिएटली त्यांना सँक्शन्स करतले. एज्युकेशन लोन आम्ही अप टू 10 लॅक्स इन इंडिया आणि अप टू 20 लॅक्स फॉर स्टडीज एब्रॉड दिता. त्याला फक्त इतलंच हे की इट शूड बी फ्रॉम द गव्हर्नमेंट रिकॉग्नाइज इन्स्टिट्यूशन्स ॲट ग्रॅज्युएट अँड पोस्ट ग्रॅज्युएट लेवल फॉर प्रोफेशनल अँड टेक्निकल कोर्सीस. ह्या हितूर जर त्यांना ॲडमिशन मेळटा एंट्रन्स टेस्ट पास जाऊन जाल्यार वी कॅन फायनान्स देम. आता ओबीसीचे जितके पंच असा आणि एससीचे नॉर्थ आणि साऊथ असे हा मिटिंग घेऊक सोदता. एक नॉर्थाक घेतला पहिली, जितके ओबीसी म्हणून पंच येल्या एका पंचायती तीन चार पंचायतीन पंच निवडून येल्या, त्यांचे नॉर्थाची आणि साऊथाची मिनिस्टराक घेऊन एक आमचे एका दिसाचे आम्ही हे करूक सोदता, म्हणजे अवेअरनेस कॅम्प घेऊक सोदता. आणि प्रत्येक तालुक्यात 12 तालुक्यांनी ओबीसी खातूर कॅम्प जातले, म्हणजे जणू करून प्रत्येक तालुक्यांनी पासून लोक जाणा जावपाक जाय ही एससी ओबीसी कॉर्पोरेशनाकडे कसले कसले स्किमी आहात आणि किती स्किमी आहात